कोणती येणं ते मरे नाही नाही ना कोणी ना Bonk. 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 Oh no! कोण तो किती करत रे काय ना ये रेंज सुट्टालो रेंज मोबाईल तर रोबो हांगा आसा मरे तू गेलो रेंज यादच ना गडबडी मोबाईल घेतला करून रेंज सुटपा गेलो तू तोर बी काडूंक वयर चडले ना मरे आमगेली ना ना शी किती उलयता तू चोर फाबी पानकडी ना गो तोर बी आम्ही किती ये मैं कहाँ आके फंस गया ना जोश है रेंज सोदता मरे सांगा रेंज घ्या तोर करून गेला ये मैं कहाँ